नमस्कार मंडळी, मी आहे सुधीर गावडे. गावडे गजाली चॅनलमध्ये तुम्हाला खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार म्हटलं की मालवणी माणसाचा मच्छी खाण्याचा आवडीचा दिवस आहे. तर मी आता मार्केटला चाललो आहे मच्छी आणायला. बघतो आज काय मच्छी मिळते आणि त्याची काय रेसिपी बनणार आहे ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला जाऊया मच्छी आणायला. मित्रांनो, तर मी आता आलो आहे मच्छी घ्यायला. तर आपल्या कोकणातले जे मच्छी विकणारे आहेत सावंत, तर त्यांच्या शॉपवरती मी आलेलो आहे. तर आजचे जे मच्छीचे रेट आहेत ते तुम्हाला मी दाखवतो काय आहेत ते. तर हे बघा, हे आजच्या पुण्यातले मच्छीचे रेट आहेत. तर पुण्यामध्ये किलोवरती मच्छी घेतली जाते आणि हे किलोवरच्या मच्छीचे रेट आहेत. तर बघा, तर मित्रांनो ही बघा, ही आता मच्छी आणलेली आहे. दाखव जरा असं करून दे, पसरून काय मच्छी आणली आहे त्यांना कळू दे. सांगा तुम्ही काय मच्छी आणली आहे, ती कोणती मच्छी आहे ती मित्रांनो सांगा, बघू, ओळखा बघू आणि कमेंट करून कळवा काय मच्छी आहे, त्या मच्छीचं नाव काय आहे ते. तर या मच्छीचं आता काय, मच्छी आता थोडं का साफ करून घेते आहे आणि या मच्छीचं काय बनवणार आहे ते तुम्हाला हे बघा मित्रांनो. अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची मच्छी. धुते आहे मच्छी बघा. स्वच्छ धुते आहे त्या पद्धतीने अशी धुवून घ्यायची. त्या आतमध्ये घाण सगळी काढून घ्यायची स्वच्छ एकदम. कारण का मार्केटमध्ये तुम्हाला घेतल्यानंतर फक्त कट करून देणार आहेत, तुम्हाला ते साफ करून देणार नाही आहे. तर आपण ती घरी आणायची त्याची स्वच्छ धुवायची. बघा, तर ठीक आहे. आता मच्छी धुते आहे. ती मच्छी धुवून झाल्यानंतर आपण पुढची काय त्याला तयारी करते ती बघूया. आणि मच्छी धुवून झाल्यानंतर त्याला काय लावते ते महत्त्वाचं आहे. तर मालवणी माणसं जी मच्छी करतात त्याला काय लावतात आणि त्याची चव काय येते हे तुम्हाला कळेल आता या रेसिपीमध्ये. तर सुरेखा, तू आज ही आता मच्छी जी आणलेली आहे तर त्याचं तू काय बनवणार आहेस? मच्छी फ्राय करणार आहे, थोडी आमटी बनवणार, सार बनवणार आहे. आमटी नको बनवू, नको सार. मालवणीमध्ये बोल जे काय आहे ते. कारण आपली जी जास्त ऑडियन्स असणार आहे ही मालवणी असणार आहे आणि ते मालवणी लोक बघणार आहेत जास्त करून. आणि इतर लोकही बघणार आहेत, सगळ्यांसाठी आहे. पण जास्त करून आपल्या मालवणी लोकांना हे आवडतं. त्यासाठी तू एकदम मालवणी पद्धतीमध्येच सांग. हे आता काय करतेस? हळद लावते, मीठ आणि कोकमचा रस. कोकमचा रस का लावतेस? चवीसाठी. आणि मालवणी माणसं नेहमी मच्छीमध्ये कोकमच वापरतात, आगळ वापरतात. कारण त्या आगळाने टेस्ट छान येते. टेस्ट छान येते. आपल्याकडे लिंबू आणि चिंच लावत नाही. तर मित्रांनो, ही आता मच्छीची प्रिपरेशन चालू आहे, मच्छी फ्राय करण्याची. आणि थोडी मच्छीची फ्राय होईल आणि थोडीचं सार होईल. तर हे बघा, असा आगळ लावला जातो मच्छीला. आणि तू किती वेळ ठेवणार आहेस? अर्धा पाऊण तास ती ठेवणार आहे मॅरिनेट होण्यासाठी. आणि नंतर ते फ्राय करायला घेणार आहे. तर काय वाटतं, तू पहिल्यांदाच रेसिपी बनवते आहेस तर तुला कसं वाटतं, काय वाटतंय? नर्वस आहेस का तू? नाही. हां, मग असं नर्वस होण्याची काही गरज नाही आहे. कारण आपण हे आपल्या मित्रांसाठी करतो आहे. तर तुला होईल त्याची सवय. कारण तू पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर येते आहेस तर त्याची सवय तुला नक्की होईल. तर तू लाजू नकोस, नर्वस होऊ नकोस, बिनधास्त तू. तर ती हसते मित्रांनो. तर तिला कॅमेऱ्यासमोर कधी यायची सवय नाही आहे, फर्स्ट टाईम ती येते आहे. तर ठीक आहे, तिला सवय होईल आणि मी ती सवय तिच्याकडनं करून घेईन. आणि तुम्हाला याच्या पुढे ती चांगल्या आपल्या मालवणी रेसिपी दाखवत जाईल आणि त्याही तुम्हाला आवडतील अशी मी आशा करतो. आणि आता आपण बघूया, हे मॅरिनेशनला ठेवते आहे. तर पुढे काय काय प्रोसेस होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला आपण पुढच्या प्रोसेसला नंतर भेटू. नमस्कार मित्रांनो, तर आता मच्छीच्या साराची तयारी तिने केलेली आहे. तर तिलाच विचारूया तिने काय काय घेणार आहे किंवा त्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर सुरेखा, सांग काय काय साहित्य लागणार आहे? हे आहे लाल बेडगी मिरची, खोबरं, कांदा थोडासा, लसूण, हे आहे टोमॅटो, धणे, थोडंसं जिरं आणि बडीशेप. आणि याचं तू काय करून घेणार आहेस? याची ग्रेव्ही बनवणार आहे. आता वाटण करून घेणार आहेस ना पहिलं?
मग याला वाटण हे खोबरं भाजलं जात नाही सारासाठी ना? नाही कच्चं असतं. हे कच्चं खोबरं असतं हा. आणि त्यात ते तू मिक्सरला लावणार आहेस. हा. ठीक आहे. तर मित्रांनो बघा हिने आता हे हे फोडणीसाठी आहे सगळं. आणि हे साहित्य फोडणीसाठी तिने घेतलेलं आहे बघा. तर ही आता अशी साराची पूर्ण तयारी झालेली आहे. थोडासा कांदा, हां. लसूण आणि कढीपत्ता. अच्छा, ही फोडणीसाठी तिने घेतलेलं आहे. आता ही पूर्ण तयारी झालेली आहे. आता ती रेसिपी बनवायला घेते आहे, तर तुम्हाला दाखवशील ना? हो. हां. तर मित्रांनो ते जे साहित्य तिने घेतलेलं होतं वाटण्यासाठी, तर हे बघा. तर ती आता मिक्सरला ते सगळं लावून घेणार आहे, सगळं साहित्य, आणि त्याची पातळ ग्रेव्ही करून घेणार आहे आणि मग ती फोडणीला देणार आहे. तर मित्रांनो हे बघा, हे असं मिक्सरला लावून घेणार ते बारीक करून. आणि आता हे वाटण बारीक करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस काय आहे ती. नमस्कार मंडळी. तर सुरेखा, आता काय प्रिपरेशन झाली आहे तुझी? पुढे काय तयारी केली आहे तू? दाखव बघू. हे मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. त्याला काय काय लावलं तू आता? कोकम, मीठ, थोडीशी हळद आणि लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला. यात तो पुन्हा मॅरिनेट करून 10-15 मिनिट मॅरिनेट करून ठेवणार आहेस फ्राय करण्यासाठी. फ्राय करण्यासाठी. आणि रश्श्यामध्ये टाकणार आहेस ते वेगळं ठेवलेस काय? हो. ते आता इथं रश्श्यामध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो आता ती रस्सा करायला घेते आहे आणि जस्ट आता ती पातेलं गॅसवरती ठेवून तर रस्सा बनवायला घेणार आहे. तर मित्रांनो जेवढं तुम्ही हे मॅरिनेट करून फ्राय कराल तेवढी ही मच्छी तुम्हाला एकदम टेस्टी लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि याची चव तुम्हाला एकदम अप्रतिमच येणार आहे, लक्षात ठेवा. मालवणी मच्छी फ्राय ही अशा पद्धतीनेच केली जाते आणि ती सगळ्या लोकांना आवडते ती. तर बघा आता ती रस्सा बनवते आहे. रस्सा म्हणजे थोडक्यात सार म्हणतो मी त्याला. तर ती पहिल्यांदा बघा फोडणी टाकते. फोडणीला काय काय टाकतेस तू? लसूण टाकला. जोरात बोल जरा. लसूण, हां. कांदा, थोडासा कांदा आणि कढीपत्ता. तर मित्रांनो हे तिने फोडणीचं साहित्य टाकलेलं आहे तुपामध्ये. आता ती फोडणी देणार आहे. आता हे असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता ती फोडणी देईल आणि हे आहे त्याचं वाटण तयार केलेलं. बघा हे असं त्याने वाटण ग्रेव्ही करून घेतलेली आहे. ती फोडणीला टाकणार आहे त्याच्यामध्ये तुपामध्ये. ती फोडणी अशी तडतडली की मग हे ती याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. हे बघा हे ग्रेव्ही वाटण करून ठेवलेलं आहे. कच्चं खोबरं आणि ते इतर साहित्य तुम्हाला दाखवलेलं ते साहित्य. एक्झॉस्ट चालू कर ना. तर मित्रांनो ते बघा ही अशी प्रिपरेशन करून ठेवलेली आहे. आता पहिलं हे आता ती सरार फोडणीला घालून घेईल आणि तुम्हाला नंतर ती दाखवेल कसं काय पुढे करायचं ते. आणि ही कोकमं घेतली आहे तिने. मालवणी प्रत्येक मच्छीच्या रेसिपीमध्ये कोकमं ही खूप गरजेची आहे. त्याची चव ही अप्रतिमच असते. मालवणी रेसिपीला चव काय येते तर या कोकमांमुळे येते आणि त्यांच्या मसाल्यामुळे. तर कुठल्याही मच्छीची रेसिपी ज्यावेळी स्पेशली मच्छीची रेसिपी असेल त्यावेळी कोकमं ही पाहिजेच आहे. तर फोडणीला देते. साहित्य फोडणीला देतं थोडंसं. ते आता ही ग्रेव्ही जाड आहे थोडंसं. ते आपल्याला ग्रेव्ही जेवढी पातळ हवी तेवढं ती पाणी टाकून घेईल त्या वाटणामध्ये. हे बघा त्या वाटणामध्ये आता पाणी टाकून घेते. आपल्याला जशी घट्ट हवी तशी ती बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. हे बघा. आणि जेवढी पातळ हवी किंवा जाड हवी तेवढं ते करून घ्यायचं. हे बघा. आणि असं जरा थोडं ढवळत राहायचं ते एकजीव होईपर्यंत. एकजीव झाल्यानंतर आता हे तू किती वेळ ठेवणार आहेस उकळी याला? 5-10 मिनिटं. एक 5-10 मिनिटं ती उकळी करून उकळीसाठी ठेवणार आहे. आणि नंतर ती त्याच्यामध्ये आपण ही जी मच्छी ठेवली आहे मच्छी टाकायची. ही मच्छी टाकणार आधी. मीठ टाकणार. नंतर ही कोकमं टाकणार आहे. आणि पुन्हा एक 5-10 मिनिटं ती उकळत ठेवणार आहे. आणि मग आपलं मालवणी सार एकदम तयार. तर याची टेस्ट कशी असणार आहे हे तुम्हाला नंतर मी जेवणावरच सांगणार आहे. पण ही अशा पद्धतीने आपली मालवणी सार बनवलं जातं. आणि तुमचे मच्छी असली ना लक्षात ठेवा की तुमचे 4 घास जास्तच जाणार. माझे तर 4 घास जास्तच जातात. काय तुला काय वाटतं?
रोजच्यापेक्षा जास्त जेवतो ना मच्छी असल्यावर. हां हो ना. हां, तर बघा माझा थोडं मच्छी असली की मला जास्तच जेवण जातं आणि मग मस्तपैकी ताणून द्यायची, 5 वाजताच उठायचं. तर बघा आता एक 5 मिनटं आता ही ठेवणार आहे असे सार उकळी येईपर्यंत आणि नंतर फ्राय करणार आहे. नंतर ही फ्रायची मच्छी करणार आहे. तर एकंदरीत आता हे बघा हे उकळी येईपर्यंत त्याची वाट बघते आहे. किती मिनटं लागेल उकळी यायला? 5 मिनिटं उकळी यायला. उकळी यायला 5 मिनटं लागतील आणि हे उकळी आल्यानंतर आपलं सार तयार. काय करतेस तू? मच्छी टाकते त्याच्यामध्ये. तर मित्रांनो हे बघा आता ही साळाला उकळी आलेली आहे. आता ती मच्छी आतमध्ये सोडतोय. ती मच्छी सोडली आहे तिने आतमध्ये. आता हे थोडंसं त्रिफळ टाकते. वास येण्यासाठी. हां, हे बघा मित्रांनो हे त्रिफळ खूप महत्त्वाचं आहे मालवणी सारामध्ये. कारण याचा जो झटका येतो ना तो एक नंबर आहे आणि त्याचं चव ही अप्रतिमच असणार आहे. इथे शहरामध्ये कोणाकडे मिळत असेल का मला माहिती नाही, पण आम्ही हे वर्षभराचा स्टॉक आणून ठेवतो आणि जेव्हा जेव्हा मच्छी बनतो त्यामुळे हे त्रिफळ आम्ही टाकतो. त्रिफळाचा वास असा मस्त येतो ना की तुम्ही हे आपण ज्या तयार मसाले टाकतो त्याचा वास फिका पडेल या त्रिफळांपुढे. तर लक्षात ठेवा मालवणी सारामध्ये आणि 4-5 त्रिफळे टाकायचे आणि तसेच ही 4-5 कोकमं टाकायची. हां, 4-5 कोकमं टाकली आहेत आणि थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार थोडंसं मीठ पहिलं टाकलेलं आहे. मग लक्षात ठेवा त्यामुळे वाटतं टाकलेलं होतं थोडंसं, त्यामुळे टाकते तुम्ही टेस्ट घेऊनच टाका, जास्त मीठ टाकू नका. लक्षात ठेवा त्याची चव बिघडून जाईल. आणि आता तू किती मिनटं ठेवणार आहेस? 5 मिनिटात उकळी येईल. हां, आता मित्रांनो बघा हे 6 दिने ठेवलेलं उकळी आता मच्छी सोडलेली आतमध्ये. इकडे मुलांसाठी टोमॅटोचं वेगळं. आणि मित्रांनो लक्षात ठेवा आम्ही मच्छी खातो, आम्ही दोघंच जण खातो, आमच्या मुलांना आवडत नाही. मग त्यांच्यासाठी हे वेगळं टोमॅटोचं सार ठेवलेलं आहे कारण त्यांना मच्छी आवडत नाही. आम्हाला दोघांनाच आवडतो कारण आमचा जन्म मुळात कोकणातला असल्यामुळे आम्ही मच्छी खाल्लेली आहे. त्यामुळे आम्हाला मच्छी फार आवडते आणि मुलांना आमच्या काय तेवढी मच्छी आवडत नाही. त्यांच्यासाठी हे वेगळं कोकमाचं सार केलेलं आहे बघा. काय सॉरी टोमॅटोचं सार केलेलं आहे. अच्छा, तर एक 5-10 मिनटात हे आपलं सार मच्छीचं सार तयार होईल. तसंच हे टोमॅटोचं सार मुलांसाठी केलेलं तयार होईल. तर मित्रांनो आता पुढे तुम्हाला फक्त मच्छी फ्राय कशी करतात ते आम्ही तुम्हाला दाखवतो नंतर. तर मित्रांनो हे बघा साराला उकळी आलेली आहे आणि सार तयार आहे. तुला किती मिनटं ठेवलं हे उकळी येण्यासाठी? उकळी येण्यासाठी 5 मिनिटं. मच्छी शिजायला वेळ नाही लागत. मच्छी शिजायला वेळ लागत नाही तरी 5 मिनटं ठेवलं आहे. आणि असा वास सुटला आहे ना केव्हा एकदा मी भात घेतोय आणि जेवतोय असं मला झालं आहे. एवढा वास सुटला आहे घमघमाट त्रिफळांचा आणि कोकमाचा. तर मित्रांनो असं हे सार तयार झालेलं आहे. तर मी जेवणावर घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता मच्छी फ्राय करायची तयारी केलेली आहे. दुसऱ्या करता तो काय करतेस पहिल्यांदा? हा पॅन ठेवलेला आहे, तवा. हां, त्याच्यावर तेल टाकलंय आणि आता ही मच्छी फ्राय करणार आहे. हां, तवा गरम झालेला आहे आणि ते पश्चात फ्राय करायचं. त्याच्यासाठी तिने काय घेतलेलं आहे? रवा. हां, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन, मीठ आणि मसाला. अच्छा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अच्छा, मच्छी त्याच्यामध्ये. आणि आता ही मच्छी त्याच्यामध्ये घोळवायची. अशी घोळवून घ्यायची आणि तव्यावरती सोडायची. तर हे बघा ही अशी मच्छी व्यवस्थित घोळून घ्यायची. आता मॅरिनेशन झालेलं आहे ते आता अशी एक मच्छी घेऊन ती घोळून घेईल आणि ती अशी फ्राय करायची. पॅनवरती अशी फ्राय करायची. तर हे आता तू किती मिनटं एकदम टाकणार ना सगळ्या? सगळं व्यवस्थित होईपर्यंत ठेवणार ना. माझा सगळ्या तुकडा एकदम टाकणार आहेस की एक करणार आहेस? नाही, सगळ्या एकदम टाकणार मोठा असल्यामुळे हां जास्त बसू शकतात. सगळ्या ती एकदम तव्यावरती ठेवणार आहे आणि जशी जशी एक फिरवत जाणार आहे ती जशी फ्राय होईल तशी. तर मित्रांनो ही अशी पद्धत आहे मालवण प्रकारची. बघा अशी मच्छी घ्यायची आणि या मिश्रणामध्ये अशी घोळवून घ्यायची. या मिश्रणामध्ये अशी घोळवून घ्यायची आणि मग ती तव्यावरती सोडायची. तर तुम्हाला हवं तेवढं तेल घ्यायचं आणि अशी फ्राय करायची मित्रांनो. हे अशा प्रकारे घ्यायची आणि अशी करायची. पुन्हा तुम्हाला दाखवतो आहे कारण मालवणी मच्छी कशी करतात ती.
मालवणी लोकांना आपल्या जनरली सगळ्यांना माहिती आहे, तरी पण त्यांच्यावर इतर जे आपलं ऑडियन्स आहे त्यांनाही पण कसं करायची मालवणी रेसिपी फ्राय मच्छी फ्राय ते त्यांनाही कळेल. हे बघा तर एकंदरीत ही अशी मच्छी फ्राय होती आहे. फ्रायवरती बघा अशी फ्राय करते आहे. तर काय सांगशील सुरेखा, तू आता आपला रेसिपीचा पहिलाच व्हिडिओ टाकतोय आपण, तुला काय एक्साइटमेंट आहे की नाही? हो आहे ना. हां, मग तू याच्यामध्ये सुधारणा करून लोकांना अजून चांगल्या रेसिपी दाखवशील ना? हो. हां, तर मित्रांनो बघा ती आता तुम्हाला ही पहिलीच रेसिपी करून दाखवते आहे. मग तुम्ही कमेंट करून जरूर कळवा तिने कसं केलं, काय केलं आणि काय चुकलं असेल ते आम्हाला सांगा. पण मालवणी रेसिपीमध्ये तिचं काही चुकणार नाही, कारण ती एवढी वर्ष करते, लहानपणापासून स्वयंपाक करते आणि तो सगळ्यांना आवडतो आहे. आणि मला तर आत्ता लग्न झाल्यानंतर खूप फारच आवडतो आहे आणि मी तिच्या हातचं जेवण नेहमी मला आवडतं. मच्छी असो मटण असो, म्हणजे खूप उत्तम प्रकारे बनवते. तर मित्रांनो, हे आता मच्छी मी कोणत्या प्रकारची मच्छी आणली आहे ते तुम्ही कमेंट करून कळवायचं आहे. का मी तुम्हाला अजूनपर्यंत सांगितलेलं नाही आहे की मी कोणत्या प्रकारची मच्छी आणली आहे. तर ही तुम्ही मच्छी मी कोणत्या प्रकारची आणली आहे आणि फ्राय करून तुम्हाला दाखवतो आहे, ही तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवायची आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, रेसिपी बघून झाल्यानंतर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पहिलं सबस्क्राईब करा. कारण मी नवीन रेसिपी तुम्हाला टाकणार आहे, ते तुम्हाला कळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासमोर जी बेल आयकॉन आहे ती दाबणं गरजेचं आहे. तर तुम्हाला मी नवीन रेसिपी टाकलेल्या तुम्हाला कळणार आहे. तर बघा मित्रांनो, ही अशी मच्छी फ्राय होते. ती आता एका साईडने फ्राय झाली की ती दुसऱ्या साईडने फ्राय करून गेली. बघा आता शेवटचे तुकडे राहिलेले आहे, ती पण त्या पॅनवरती सोडून ती. आणि तसंच ही किती मिनटं एका साईडने फिरवण्याचा हे करणार आहेस तू, शिजवणार आहेस ती? आपण बघायचे, पलटून बघायचे हां. मागच्या साईडने झाली आहे की नाही. अच्छा, म्हणजे ती फिरून बघायची मग ते त्या साईडने भाजली आहे की नाही ती, आणि मग दुसरी साईड घ्यायची. तर मित्रांनो बघा ते असं मच्छी फ्राय होती आहे. आता ती मच्छी फिरून पहिली तुकडी टाकली, याची फिरून टाकते बघा अशी. थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की फिरून घ्यायची. मग जास्त वेळ ठेवायची ना तर जळू शकते, ती काळपट होणार ती. हे बघा ही अशा प्रकारे फिरून घ्यायची की तुकडी. अशा प्रकारे फिरून घ्यायची की तुकडी. हां, दोन तीन तुकड्यात एका साईडने फ्राय व्हायचे आहे म्हणून त्या ठेवल्या आहेत. जे पहिल्या टाकल्या आहेत त्या फ्राय झालेल्या आहेत म्हणून त्या फिरवलेल्या आहेत. आता 3 राहिले ते थोडा वेळ फिरवेल. हे असं फ्राय होतं आहे. थोडंसं तेल घालते त्यात या साईडने फिरवल्यामुळे. बघा असं घ्यायचं. तर सुरेखा मला एक सांग, आपल्या दोघांना मच्छी आवडते, मुलांना आवडत नाही, ते पहिल्यापासूनच खात नाही की ते आता नंतर? पहिले सुरुवातीला खात होते, हां. आता त्यांना आवडत नाही. आता आवडत नाही. आता त्यांना फक्त काय आवडते? त्यांना फक्त तंदूर वगैरे आवडतं, चिकन आणि व्हेज रेसिपी. चिकन जे फ्राय केलेले आवडतात, ग्रेव्ही नाही आवडत. ग्रेव्ही आवडत नाही. चिकन आणि त्यांना जास्त करून व्हेज रेसिपी आवडतात. मटर पनीर, मिसळपाव, अशा गोष्टी त्यांना आवडतात. तर मित्रांनो, आमच्या आवडीचं म्हणजे हे मच्छी आहे. आणि आज बघा मी तर चांगलाच जेवणार आहे. एक 8-10 दिवसानंतर मला मच्छी भेटते, तर मी मस्तपैकी आज मच्छी खाणार आणि ताणून देणार आहे. तर ही मच्छी फ्राय झाल्यानंतर मी आता माझ्या ताटावरती, जेवणाच्या ताटावरती घेतो आणि मग तुम्हाला याची टेस्ट कशी आहे ते सांगतो. तर एक मच्छी चांगलीच झाली असेल ना आपली फ्राय? हो, टेस्ट केला नक्की कळेल. तर बघा मित्रांनो, आपण आता थोड्या वेळाने जेवणावरती भेटू. मच्छी कशी फ्राय झाली ते तुम्हाला सांगतो टेस्ट. नमस्कार मंडळी. तर बघा रेसिपी आपल्या समोर तयार होऊन आलेली आहे. हा आहे भात, कांदा,
मच्छी फ्राय आणि मच्छीचा रस्सा आणि भाकरी. तर मंडळी हे मी आता खातो आणि तुम्हाला याची चव सांगतो. बघा 2 मिनिटं. मित्रांनो एक नंबर चव झालेली आहे. तर तुम्ही सगळे पण या जेवायला या मच्छीचा आणि या रश्श्याचा आस्वाद घ्यायला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो लगेच कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.